हॅलो गाईज, वेलकम टू अनदर व्हिडिओ. सो गाईज, या व्हिडिओमध्ये आपण पावसात खेळणारी मुले याचं मेमरी ड्रॉइंग करणार आहोत. सो गाईज, या व्हिडिओनंतर मी ह्या ड्रॉइंगचं कलरिंग केलं आहे, तो व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. एलिमेंटरी व इंटरमिजिएट ड्रॉइंग ग्रेड एक्झामच्या स्टुडंटसाठी या व्हिडिओचं पेंट केलेलं चित्र खूप महत्त्वाचं आहे, ते नक्की पहा. सो गाईज, या वर्कचं कलरिंग तुम्ही नक्की पहा. एलिमेंटरी व इंटरमिजिएट ड्रॉइंग ग्रेड एक्झाम रिलेटेड सर्व व्हिडिओज मी या चॅनलमध्ये अपलोड केले आहेत, ते तुम्ही नक्की पहा.